मंडळी आम्ही येऊन पोचलो आम्ही आमच्या रिसॉर्ट का आणि ती पण मी स्वतः चालवत आणलंय आणि आता जिया आपल्या घेऊन जाता आतमध्ये आणि ह्यो मोठो रूम हा ऐस पैसा तुम्ही बघू शकतास सगळे भेटला वाटतं भेटला. आम्ही हा इलव आणि नाश्ता तुमका दाखवतोय आमचं हायटी काय काय हाता सँडविच त्याच्यानंतर सॅलड चटणी आणि हे गरमागरम भजिओ. हिने आता बॉटल लपवलंय ना श्रद्धा आणि ती आता शोधूची हा. तर म्हणजे हाय पंगत बसली हा सर्वजण अगदी मस्तपैकी रेमटा होतं भूक पण लागली हा मरणाची आणि हे काय काय हा तुमका दाखवतोय हे बघा ह्या भेंड्याची भाजी मटर पनीर त्याच्यानंतर सॅलड डाळ भात जिया लात मारता बघ उघडले डिकी वा जिया हे कालपासून भावी आणि जिया काकी बरोबर जेवक बिवकतोय सोडतच नव्हते काकी का दीदी म्हणता वा. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर म्हणजे कालच आम्ही गाडी घेतलो आणि आता सर्वजण तो व्हिडिओ टाकलो नाही त्यामुळे तुमच्या शुभेच्छा वगैरे इले काय तुमच्या प्रतिक्रिया होते ते आमच्यापर्यंत पोचले नाही आणि ते पोचूच्या अगोदरच आमचा आता ह्यो दुसरा व्हिडिओ हा. तर तुम्ही शुभेच्छा तर देणार तुमचं प्रेम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी हा म्हणूनच तर आम्ही एवढी मजल मारू शकलो. तुमच्या सर्वांचे मनापासून आभार ॲडव्हान्समध्ये. आणि आज आम्ही सेलिब्रेशन करूसाठी गाडी घेतलं होता सेलिब्रेशन प्लस आम्ही सर्व पहिल्यांदाच एकत्र इलो आहे. पप्पा विठ्ठल श्रद्धा पण पहिल्यांदा इली प्लस पार्थ विनय बाय सर्वजण इलो. तर म्हटलं एका कुठेतरी जाऊया आपण आणि मस्तपैकी एन्जॉय करू. मी यूट्यूबची सुरुवात जी केलं होतं पहिल्या लॉगपासून ते टिटवाळ्याच्या गणपतीपासून आम्ही सुरुवात केलं होतं बाप्पाच्या दर्शनात. तर आम्ही आता गाडी घेतलो तेव्हा आम्ही म्हटलं होतं जेव्हा गाडी घेऊ तेव्हा टिटवाळ्याच्या बाप्पाकडे जाऊ आम्ही ते दर्शन घेऊ आणि आमची गाडीच घेऊन थंय जाऊ असं आम्ही म्हटलं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही जाणार आहोत प्लस हे सर्व इले आहात तर त्यांना घेऊन एका छोट्याशा रिसॉर्ट का जायचा मस्त एन्जॉय करायचा दिवसभर असं आम्ही ठरवलं. त्याच्यासाठी आम्ही टिटवाळ्यात जातो बापाचं दर्शन घेणार आहे. थैसूनच टिटवाळा आणि बदलापूरच्या थंय मध्येच शिवम रिसॉर्ट हा चांगला सिम्पल ना रिजनेबल हा एकदम भारी हा. त्यामुळे आम्ही सर्वजण थंय जातो. तर त्या रिसॉर्ट कसा काय हा त्या सर्व आम्ही बघू आणि प्लस पप्पा रक्षाबंधन थंय चालू हा आमचा सगळ्यांचा. रक्षाबंधन 2-4 दिवसांनी हा पण बाईने आता गावात जाणार उद्या तर त्यामुळे आम्ही ॲडव्हान्सच रक्षाबंधन करून घेतो की परत आम्ही सर्व येणार ना विठ्ठलाचा पण लॉग येत तुमका. चला आपण बघूया रक्षाबंधन आमचा. पहिले भावी आहे रक्षाबंधन करून घेतात आपल्या भावांका. हे बघा 3 भाव आहेत भावीजीयांचे गंधर्व पार्थ आणि एक भाव गावात राहिला पण आता सध्या आहे गंधर्व विनय आणि पार्थ असे 3 जण आहात. त्यांची रक्षाबंधन झाली काय नंतर मग माझा रक्षाबंधन माझी हे बघ हे माझी बहीण काजूचे लाडू घेऊन येलेला बाय हा बघा हे सिरसाटांचे हात वाटता होय ना. आणि हे आमचे टिपटॉपचे हे टिपटॉपचे आहेत आमचे हा सॉरी प्रशांत कॉर्नरचे. अरे शाबाश भावी का डबल पाया पडूक लावलेला नुसता वरच्यावर नाही. अरे शाबाश बा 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 वा. हा शोरूम का एवढा माईक दिलेला होता जरा फाडफाड इंग्लिश बोलू गो होतोस तो. तुम्ही वेल प्रिपेअर्ड पण तुम्ही डायरेक्ट मला पाठवलं तिथे मग डायरेक्टच बोलूच असं. ती काय खातात तर मंडळी जोरदार आहे रक्षाबंधन चालू हा. 27 तारीख ॲडव्हान्स रक्षाबंधन. आज तारीख किती आहे? आज 23 3 दिवस अगोदर. तुम्ही मॅचिंग म्हणून ब्लॅक घातला टी शर्ट आज गाडी आहे का. अरे हा बच्चे कंपनी व्हाईट आज. आजोबा पण व्हाईट. अरे हा पप्पा पण व्हाईट. पप्पा रोज व्हाईटच असतात. दुसरा कलर तुम्ही घेतात ना पप्पांका. आणि श्रद्धा आणि आत्याने मॅचिंग केल्याने पिंक गाडीचा पेठा
म्हण गाणं म्हण. गाणं मैया मेरे काय था? निभाना. पेढे बरोबर आहे. पप्पा स्वप्न झाली नाही आता पण झाली. भाऊच्या राखी दाखवा. विनय राखी दाखव तुझी. लाडकी ओमची. सगळ्यांचे सेम आहेत काय बघू पाठ तुझी बघू राखी वेगवेगळे पण ओमचेच हे दोन गिफ्ट पॉइंट टाकूया जड होय तो पॉइंट टाकूया कलर लक्षात नाही इलिया नवीन गाडी येऊ दे आता. तर मंडळी आता आम्ही निघतो. हय बायचीनी गाडी आणि विठ्ठल आणि पुढे गेल्यात आणि हय आता ह्या गाडीने आम्ही जातो. पप्पांका आम्ही आमदार सीट दिलं आमच्या गाडीत. हे बघा पप्पा ते बसलेत. पप्पांका आमदार सीट आज आणि हय दीपाली भावी जिया आणि मी थंय बसणार आहे कारण थंय जागा होती त्यांच्या गाडीत पण पहिल्यांदा आज आजोबांका आम्ही बसवायचा असं भावी जियाने सांगितलं म्हणून आम्ही बसवलं आता. तर चला मंडळी आपण जाऊया टिटवाळा का. तर मंडळी पहिलो प्रवास आमच्या गाडीसून म्हणजे त्या दिवशी इलो होतं काय घरी गाडी आणलं होतं पण आज पहिलो आमचा प्रवास. संद्रूप दाखवते जरा आणि ऊन पण लागतं आता. हे संध्याकाळी वगैरे ठीक आहे आता लय ऊन लागू लागलं रोज ओलाला जायचं आणि रोज आपल्या आता समजा म्हणजे गणपती मंदिर का जायचं असतं तर आम्ही ओला बुक केली असते आणि आम्ही गेलो असतो किंवा ट्रेनने. हा त्या आता विनय गेल्यानंतर ओलाने जाऊ ना पण मी आज शिकणार आहे थोडं चालव का विनय असताना कारण एका गिअर वगैरे काय नाही त्यामुळे चालू शकतोय. बघू आता कसा काय होता बाप्पाची कृपा. पहिला आधी बाप्पाचं दर्शन घेऊया ध्यान घेऊया आणि नंतर मग चालवूया. आणि खरंच वेगळी फिलिंग येतात म्हणजे सगळ्या लोकांची गाडी आली आमचीच नाही सर्व युट्यूबर लय एकाने कमेंट पण केल्यानंतर सर्व युट्यूबर गाडी घेतात तुम्ही कधी घेणार. आणि आम्ही रोज रील्स बघत असतो आज हिने घेतल्या उद्या तिने घेतल्या तर हमारा नंबर कब आएगा लेकिन जबरदस्त आएगा. आणि आमचं नंबर इलो आणि खरंच तुमच्या सर्व प्रेमामुळे शक्य झालं आणि मजा कार ओपनिंग करतात आम्ही विचार करते फेक स्माइल करतात फक्त हे दाखवायसाठी पण काल आम्हाला असं फील झालं अच्छा ती खरी स्माइल आहे आणि खरंच ती फिलिंग येता मस्त पैकी. तर चला म्हणजे जाऊया आपण आधी बाप्पाचं दर्शन घेऊया आणि नंतर रिसॉर्ट का आणि सर्वजण मजा तर येणारच आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. लेट्स गो गाईज. फायनली आम्ही येऊन पोहोचलो आता मंदिराजवळ. बघू शकता हे बघा तर फायनली आम्ही सर्व उतरलो आणि आमची गाडी व आहे पार्किंग केलं आणि आम्ही आतमध्ये मंदिरात जातो आता. चला नाही आपल्याला दिली आहे ना मूर्ती सेम मूर्ती दिली आहे आमका. चला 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 आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता निघतो आमच्या रिसॉर्टसाठी. चला तर म्हणजे आमचे सबस्क्रायबर भेटले मंदिराच्या बाहेर आणि हे भावी जे काहीतरी घेतात. हे तुझं गिफ्ट ठेव. हा अजून एक जिया तुला काय पाहिजे तर घे. सनफ्लावर घेता हा चालेल. हा नक्की हो. हे हँडमेड आहे सर्व आणि दोघा बहिणी सीता और गीता मस्त काम करतात. हा राखी पण आहे. रक्षाबंधन झाला आमचा हे बघा नाही तर अगोदर घेतला असता आम्ही. चला आम्ही आता निघतो आणि गंधर्व आता आमच्या सीटवर इलं आमदार सीटवर गंधर्व भेटला. म्हणजे आम्ही येऊन पोचलो आम्ही आमच्या रिसॉर्ट का आणि ती पण मी स्वतः चालवत आणलंय आणि हाय आणलंय 400 मीटर आणि हे सर्व कॉटेज आहेत. हे डबल बेड कॉटेज आहे हे सिंगल बेड कॉटेज आहे. तर सध्या तुम्ही आहेच राहा बायनी आम्ही आहे राहतो आणि नंतर विठ्ठल तुम्ही ह्या मोठ्या रूममध्ये शिफ्ट व्हा. हां म्हणजे आम्ही आता जेऊक जातो
गार्डन आहे. संध्याकाळी मस्त वाटत. आता ऊन लागला, खरंच मस्त वातावरण आहे. आणि हाय बसूसाठी वगैरे हाय, तुम्ही जेवू शकतास, नाश्ता बिष्टा करू शकतास वाटतं. स्विमिंग पूलला जाऊया नंतर 5 वाजता संध्याकाळी. आमचे सबस्क्रायबर पण भेटले आणि ते आमच्या गावचे जर देवगड होय ना, शिरगाव, देवगड, आरे, निरोम आणि डोंबोलीवाले विशेष म्हणजे. तर मंडळी आहे जेवणाची सोय आहे, पण आहे जरा गर्दी आहे. तर हे झाला का आम्ही नाही बसतो. तर मंडळी आम्ही सर्व आहे जेवक बसलो. भावी, जिया, गंधर्व, विनय, पार्थ, बाय आणि पप्पा. पप्पा जेवण चांगलं काय? चांगला आवडला? बाय जेवण कसा? गंधर्व व्हेज ना? श्रावण आहे गंधर्वाचं बाबा, कडक श्रावण आहे एकदम. आणि हा एक कपल्स आमचे लव बर्ड्स इकडे बसलेले आहेत, विठ्ठल आणि श्रद्धा. तर म्हणजे फायनली मी जेवण घेतलं आहे. मी नॉनव्हेज घेतलं आहे. आता काय दर्शन झाला बापाचा, त्यामुळे मी नॉनव्हेज घेतलं आहे. आणि दीपालीने व्हेज घेतलं ना, आणि हा विठ्ठलानं पण व्हेज घेतलं ना. हे बघा, कारण बायकोचा उपवास रविवारचं स्पेशल श्रद्धाचो, त्यामुळे विठ्ठलानं व्हेज घेतल्या ना. नाही तर विठ्ठलाने एवढ्या चिकन घेतल्या नसतात. थोडा मार्गाचे गोव्याचे आमचे सबस्क्रायबर असतील त्यांना माहीत असतात काय प्रकार राहतो रविवार, श्रावण रविवारचं. तर जास्त वेळ नाही दौडत, मी आपला जेवण घेत आहे. आणि आपला व्हेज माका आज जरा जास्त चांगला दिसला, व्हरायटी दिसतो त्याच्यात 2-2, आणि माका एकच व्हरायटी आहे चिकन मसाला. पण मी घेतलं आहे भाजी घेतलं आहे बटाट्याची थोडीशी, म्हणजे अशी गावठी वाटली म्हणून. तर चला मी टेस्ट करते, सांगतो. चिकन मस्त आहे. मी फायद्यात गेलं आहे, घरगुती टाईप आहे असा, आणि मस्त शिजला. दीपाली तर व्हेज कसा आता बघूया. दीपाली पण जेवते, भूक लय लागल्या. वाजल्या 2:30 वाजले. तर म्हणजे दीपाली हा जेवता व्हेज अगदी मिक्स व्हेज आहे ना, मिक्स व्हेज हा. बटाट्याची गोडी भाजी आहे, सॅलड, भात आणि डाळ आणि भाकरी. ते बघ, गप्पा गोष्टी मारतात. म्हणजे चला आपण जेवण घेऊया, टाईम झालो लय. जेवण झाला आणि आम्ही आता जातो आमच्या रूमवर. हे बघ भावी जे आहे झोकाळे घेऊक लागले आहेत, हे बघा. आणि मस्त रूम आहेत अगदी. आणि हाय बसूसाठी पण जागा मस्त आहे, म्हणजे हाय तुम्ही नाश्ता करू शकतास, बसू शकतास. मस्त आहेत अगदी रूम. आणि ह्यांचे व्ह्यू पण चांगले आहेत एकदम. तर मंडळी आम्ही जेवण झोपलो वगैरे, म्हणजे मी नाही झोपलोय, विठ्ठल वगैरे झोपलो. आणि आता आम्ही फ्रेश होऊन स्विमिंग पूल का जातो. आता वाजले किती साधारण? पप्पा पण उठले, हे बघा. पप्पा पण झोपले होते मस्त. एक झोप काढल्याने बाय झोपला, हय दीपाली झोपला, माका वाटतं श्रद्धा झोपला नाही. आणि आता विठ्ठल जरा गाडीची प्रॅक्टिस करता, कारण गणपती का जेव्हा गावात जायत गाडी तेव्हा विठ्ठलाच्याच हातात. हां, कारण माका येत नाही. मी मगाशी चालवलंय अशी नॉर्मल, एकदम सोपी आहे. मी चालवलं, फक्त गाडी लय मोठी असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. पण आता जिया पण इला आमचा. जिया टुटी पाय माझी बाय आंघोळीलासाठी आलेली आहे. तर चला मंडळी, आपण हार पण सुकलो आता. तर चला मंडळी आंघोळीत जाऊया आपण. आणि तुमका बाय बाय रूम टूर देतो आम्ही. चल, जिया आणि मम्मी रूम टूर देत आमची. चला. वेलकम गाईज. इकडे मोठा पॅसेज दिलाय. तिकडे आता सध्या तर कुत्रा बसलाय, पण तुमच्या इकडे नाही पण बसू शकतो, पण शकतो. बरोबर. आणि आता जिया आपल्या घेऊन जाता आतमध्ये. आणि ह्यो मोठो रूम हा ऐसपैसा तुम्ही बघू शकतास. हा एक बेड हा ऐसपैस एकदम. टी व्ही आहे, AC आहे आणि 2 बेड आहेत. हे बघा, म्हणजे लय मोठं आणि मस्त एकदम. आणि कोण असले तर ते का गादीओ पण आहेत आणि बाल्कनी पण आहे. येस, ही बघा.
तिकडे रातकिड्यांचा आवाज नाही हा रातकिड्यांचा आवाज येता आणि आम्ही बघू शकता आणि टाकला हा आणि हाय नदी आहे म्हणजे काहीतरी हा वाटत पाणी येत आहे ते तेंका भेटता वाटतं व्ह्यू आपल्याक नाही भेटत व्ह्यू तो बघा थंय खाडी हा का काय आताच कळत नाही हो पाणी येत आहे तेंका मस्त व्ह्यू तर मंडळी हे बघा तर स्विमिंग पूल पण हा तो तुमका दाखवतो म्हणजे आता स्विमिंग पूल का जातं तर तुम्ही बघू शकता बाथरूम एवढं मोठं आहे ना एकदम म्हणजे असा काय बोलतात तो रूम आहे एक अक्षरशः एवढं मोठं बाथरूम आहे हो बघा तर चला आपण जाऊया आता स्विमिंग पूल का ही पण आमची रूम ही आमची रूम आणि ही एक असे टोटल 3 रूम आम्ही घेतलं हे बघा आणि हाय श्रद्धा वगैरे हा विठ्ठल श्रद्धा वगैरे हाय पप्पा पण आता त्यांका आता मोठ्या रूममध्ये आम्ही शिफ्ट करणार आहोत आणि हो बघ काय टी शर्टा बिशर्टा रेडी होता एकदम स्विमिंग पूल का जाऊसाठी आणि बेडरूम वगैरे खरंच मोठा आहे रूम मोठे आहेत अगदी ऐसपैस आहे जागा मस्त हां बाथरूम पण लय मोठे आहेत टी व्ही AC बीसी सर्व मस्त हां बघितलं जावा पप्पा गॅलरी बघा पप्पांका गॅलरी दाखवतो हां भारी खुर्च्या बिर्च्या. अरे मस्त गॅलरी मग हाय बसून तुम्ही बघू शकता चला म्हणजे पहिला नाश्ता करूया आणि नंतर स्विमिंग करा. स्विमिंग पूल काय येऊया ते झोपून राहिल्यामुळे लेट झालेला आमचा चला विनय पार्थ चला चला नाश्ता करू का नाश्ता येईल नाश्ता करू का कुठली व्यवस्था हां आणि है ना व्ह्यू म्हणजे लय भारी वाटतं बाहेर गावात आलो. हा मस्त मोठी प्रॉपर्टी आहे हो आणि जागा पण आहे नाश्ता बाहेर लावल्याने आज होय आज नाश्ता चला तर मंडळी आता काय काय इला तुमका दाखवतोय बाकी कोण इले नाहीत अजून तयारी करतात पण आम्ही हा इलव आणि नाश्ता तुमका दाखवतोय आमचं हाय टी काय काय हाता सँडविच त्याच्यानंतर सॅलड चटणी आणि हे गरमागरम भजिओ प्लस चाय असा या सर्व नाश्ता इलेला आणि आता पार्थ वगैरे येता वाटतं तो बघा हो पार्थ येता आता तर चला हे इल्यानंतर आपण सुरुवात करूया नाश्ता करत आधी बाकीची येऊची सँडविच टोस्ट नाही टोस्ट नाही पण बटर बिटर लावून दिल्याने जिया खाता आहे सर कांदा भजी बटाटा भजी सँडविच भावी कांदा भजी पप्पा सँडविच आणि भाऊ काय खातात भजी आणि सँडविच एकाच प्लेट मध्ये एका प्लेट बघा प्रेम तुम्ही खाल्ला असा का तुम्ही भानगडी करताय दोघं तर मंडळी येवा 6 वाजल्यात नाश्ता करू का आणि गरमागरम चाय आणि चाय हे भावी जा चला स्विमिंग पूल नाही ना स्विमिंग पूलला चला लवकर अक्षरशः हे करतात ते झोकाळ आहे सध्या तू नाही येत नाही दीपाली पण नाही येता तर म्हणजे पाऊस पण येता आणि हय हे पण घसरगुंडी नाश्ता करून झालो आणि आता स्विमिंग करणार हे मी नाही जात कारण पाणी थंड मागच्या वेळी माका सर्दी झाली होती लोणावळ्यात गेलो तेव्हा नाही कर्जत का गेलो तेव्हा माका सर्दी झाली म्हणून मी नाही जात आणि माका हे आरडले होते म्हणजे थंड नाही जास्त थंड नाही गरम नाही म्हणता नाही नाही थंड हा थोडा थोडा आणि स्विमिंग पूल लय मोठं स्विमिंग पूल थायपर्यंत बापरे स्विमिंग करून शिकलो गंधर्व स्विमिंग करू भावी तू थय हय खय उतरत जे तुझा आपला छोट्या मुलांच्या ह्या छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल आणि हा मला तो ऍडव्हान्स नाही ना बिगिनर्स तो म्हणून नाही येत मला तुम्ही
आता पाच का शिकवतो तमाशा करतो लॉगिंग चालू आहे. ए हा गाडी फेक फक्त. हा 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 भावीचं लक्षात नाही आहे. भावी काय स्विम करता एकटाच. हा गंधर्व मारले. गंधर्व सँडविच खाल्लंस ना मग जोर ना तुला लागत कमी झालं तुझं. भावीच्या मारा. भावी का बसू दे. भावी तू बॅट नाही मारा. भावी हा चालेल. हा श्रद्धा फेक चल. हा श्रद्धा फेकता कॉइन. हा बघा नंतर न बघता. हा चला हा ये बघा टाक लवकर चल. हा फेक. ए पाण्यात पडायच्या अगोदर कॅश नाही करायचा. हे चिटिंग आहे म्हणून सांगते. बघू नको म्हणून चिटिंग करताय तुम्ही. मागे फेक मागे त्यांच्या. हा फेक. हा फेक फेक आता श्रद्धा फेकता कॉइन. काय टाकलं कोणा धावतात सगळे. भेटला वाटतं भेटला कॉइन भेटला. 2 रुपये भेटले तुमका. 2. आता तुम्ही त्या पैशाचं काय करणार आहे? पैशाचं काय करणार आहे 2 रुपयाचा? एकच 2 रुपयाचाच होतो. तर मंडळी संध्याकाळ झाली 8 वाजल्यात आणि ही आता सर्व बाहेर इली आहेत. ग्रीन आहे तो. यांचा काय खेळ चालू आहे. हे कोण खेळ खेळतात? झेन अल्फा काय कोण खेळतात? मिलेनियर जनजी खेळता. आणि हे बूमर्स बेबी बूमर्स. ए पप्पा काय ते बेबी आवडला 90 पप्पा बातमी बघतो. तर म्हणजे आता स्विमिंग पूलचा ना व्ह्यू हा तो खरंच एक नंबर. हा प्रश्नच नाही. हे बघा एक नंबर हा. हे बघा. अरे हे वर काय मचान हा वाटतं वर. तर मंडळी हाय आता हे कोण आपला गंधर्वान वस्तू लपवल्या ना आणि ती वस्तू ह्यांका सर्वांक शोधूची. आणि हे भेटली. बॉटल होती. कोणाक भेटला? श्रद्धा का? श्रद्धा लपवणार. हा आणि ह्यांच्यानी सर्वांनी शोधायची. ओके हिने आता बॉटल लपवल्या ना श्रद्धा आणि ती आता शोधूची. आम्ही कसं सांगू ह्याचा काय ते. जा बोनेट खाली जावा. शोधा डोका लावा. ये रानात हात घालू नका. ये कोणतरी चावात बिवात. बघू शकता. अरे ती थै कसा जाणार जिया? हयच लपवलेला एवढा. सिंपलच ठेवल्या ना पण तो तुमका भेटत नाही. मग सहज अशी ठेवलेली आहे रॅन्डमली. रूमच्या आतमध्ये नाही. नाही दिसता बॉटल एकदम नजरे. नाही बिस्लरीची आहे ही नाही. हे पोलीस हे जगाच्या पाठी असत. कोणी रवलो बाजू संन्याशाक फाशी देतील.
अरे इज्जी ठेवलेली इज्जी म्हणजे अशी नेऊन ठेवल्या नुसती तिने बॉटल. आई शपथ मी मध्ये काय खै ठेवता आणि एवढा शी. नाही तिथे एका भेटली एकदम इझी. अरे तिघवले जाऊन इलास तुम्ही. बघू शकता मग. हाताच्या ते खड्डू हात आहे. अरे काय यार जाऊन इलास तुम्ही. तर मंडळी आता जेवणाचा टाइम झाला 9 वाजल्यात. जेवण रेडी झाला. त्यांचा मेसेज इलो आणि आम्ही मग मेसेज इलो ना त्यांचं. हा त्यांचं मेसेज त्यांचं माणूस मेसेज घेऊन इलो होतो जेवण झाला चला म्हणून. ते आहे सर्व आता इलेत आणि लाईन लावल्याने भरभरून घेतात. हे बघा ते विठ्ठल आणि श्रद्धा पण आहेत. नवरा बायको ते काय करतात बाबा घेतात. आणि हाय विनय बसलो बाय आणि पप्पा. विनय आणि पप्पाने हे पहिलो नंबर लावल्याने. तर म्हणजे पार्थ पण इलो आणि विनय आणि पप्पाने हे पहिलो नंबर लावल्याने. हे बघा नातवान आणि आजान आहे पहिलो नंबर लावल्याने. हे बघा व्हेज आहे जेवण. आज सर्वजण व्हेज जेवतात. हे बघा काय पप्पा भेंडीची भाजी आहे ना. मटर पनीर आणि उसळ नाही मटर पनीर आहे. मटर पनीर आणि भेंडी ओके. आणि बुंदी लाडू. नवऱ्याची वाट बघता. नाही तू उपाशी आहे दिवसभर जेवतो जेव ओके. काकी सोबत वा. दीदी ठीक आहे चॉकलेट दिलं तर दीदी काय आणि काय हवाचा म्हणत का. तर म्हणजे हे जेवतात. जिया आमचा बच्चा काहीतरी घेता. बच्चा काय घेता बाबू हे नानू काय घेते. तर म्हणजे हाय पंगत बसली हा. सर्वजण अगदी मस्तपैकी रेमटा होतं. भूक पण लागली आहे मरणाची. आणि हे काय काय हा तुमका दाखवतोय. हे बघा ह्या भेंड्याची भाजी मटर पनीर त्याच्यानंतर सॅलॅड डाळ भात लिंबू आणि हय हा भाकरी आणि स्वीटमध्ये हा बुंदीचो लाडू जो पप्पाने हा घेतल्याने हो. आणि असा जेवण हा सर्व जेव बसले आहेत. विठ्ठल आणि श्रद्धा हे बसले आहेत आणि काकी का भावीन आणि जियाने सिक्युरिटी दिलेली आहे फुल. ती दोघात हे जेवतं त्यांच्याबरोबर. आणि आम्ही आपले नवरा बायको हे बसलो. बाय हे बसला. आजोबांका 2 नातवाने. हा आजोबांका 2 नातवाने हे सपोर्ट दिलेले आहे बॉडीगार्ड. तर चला मंडळी आम्ही जेवण घेतो आता. गुड मॉर्निंग मंडळी. तर सकाळ झालेली आहे आणि आता वाजले 7:30 आणि विठ्ठल का 8 वाजता निघूचा गावात जाऊसाठी. आणि बाय का पार्थ का पण जाऊचा. विनय का पण दुटीक जाऊचा मानगाव का. त्यामुळे आम्ही 8 वाजताच निघतो. नाश्ता नको म्हणून सांगलो कारण नाश्ता 9 वाजता बोलले होते. तर म्हटलं नको आम्ही नाश्ता बाहेरच करू आम्ही निघतो. तर आता थंय विठ्ठलाच्याने गर्दी झाली त्यामुळे विठ्ठल हईलो आंघोळ करू का फ्रेश हो का विनय. कारण आम्ही लवकर उठलो आमची आंघोळ पांघोळ झाली. आणि विनय आपला विठ्ठल आणि गंधर्व हा इल्यात आंघोळ पांघोळ करू कारण थंय पप्पा आणि श्रद्धा वगैरे आहेत. बाकी विनय आता रेडी झाला काय आम्ही निघू. आणि थंयसून विठ्ठल गंधर्व पप्पा वगैरे निघतील. आणि तिसऱ्या गाडीसून बाय भाऊजी आणि पार्थ हे तिघे निघतील. तर चला भाऊजीची तर तयारी होता. आपण बघूया ह्याचं व्ह्यू काय हा आणि तयारी झाली काय भाऊजीची. चला तर म्हणजे तुम्ही बघू शकता ह्यो हा सकाळचा व्ह्यू ह्याचं पूर्ण. श्रद्धा उठल्या. गुड मॉर्निंग श्रद्धा. श्रद्धा एकदम रेडी झालेली आहे गावात जाऊसाठी कारण आज गावात जाऊचा. आणि बाकर भावी हाय केस विंचरता अंतरून बिंतरून घडी करून ठेवल्याने आता यांच्यानी. हे बघा. आणि दीपाली आमची रेडी झाला एकदम टाकाटाक. सर्व अगदी मस्त रेडी झालेत फ्रेश हरिहरमध्ये बसूसाठी आणि घरात जाऊसाठी. तर म्हणजे ह्यो रूम एकदम ऐसपैस होतो. मी बिचारो खाली झोपलो ही तिघा वर झोपली रोजच्या प्रमाणे. आणि तुमका बाल्कनी तर दाखवलेच होते मी एकदम मस्त.
आणि ह्यो बाहेरचो व्ह्यू आणि सकाळी स्विमिंग पूलचो व्ह्यू भारी वाटता. हो बघा बायचो स्विमिंग पूलचो सकाळचो व्ह्यू भारी वाटता एकदम मस्त अगदी सकाळीच. ह्यो बघा ह्यो हा स्विमिंग पूलचो फुल व्ह्यू. बघा मस्तच अगदी. पण आमका जाऊचा म्हणून नाही तर सकाळी मस्तपैकी पेवलो असतो परत एकदा. हे बघा तर म्हणजे ह्यांचे हे नखरे चालू आहेत. कर आता पाय दाबून अनलॉक भावी बोलला पुन्हा कर. हे बघा डिक्की डिक्की उघडूसाठी आता हे बघ जिया लात मारता बघ उघडले डिक्की. वा जिया जियान डिक्की उघडले बघ. सामान बिमान ठेवाय पाऊस पडता आलाय. तर म्हणजे चला आम्ही आता निघतो. बॅगो तर भरून झाले. भावी बसला वा. हे बघ काय म्हणता मी ड्रायव्हर सीटवर बसणार. वा ड्रायव्हर सीट नाही को ड्रायव्हर. बसा बसा. चला श्रद्धा बाय. सावकाश जावा. आता गणपतीक भेटू. गणपतीला लवकर या. हो हो गणपतीक जाऊचा ना झरे बांबवर का झरे अंबर जाऊया. दोडा मार्ग वगैरे जाऊचा सर्व. हॅरियर घेऊन जायचं मग. दोडा मार्गवाले हडबडूक हवे नाही तर म्हणतील काय काय जुनी गाडी घेऊन इलास. नाही आम्ही नवीन गाडी घेऊन इलो दोडा मार्ग का. तर मंडळी चला आम्ही आता निघतो. श्रद्धा ए कालपासून भावी आणि जिया काकी बरोबर जेवक बिवकतोय. सोडतच नव्हते काकी का. दीदी भावी तर दीदी म्हणता. दीदी म्हणता. वा काकी नाही दीदी. चला भावी दीदीला बाय कर. तर म्हणजे चला गाडी लय खराब झाली आमची हे बघा. पण ठीक आहे आम्ही आपले निघतो आता. चला पप्पा जावा काय टेन्शन घेऊ नको. हा सावकाश जावा. म्हणजे आम्ही निघतो आता. सर्व कॅमेरामॅन हे बघा ऍक्टिव्ह झालेलो. म्हणजे आम्ही आता निघालो आणि भावी आमचा बघा काही बसला. भावी बघा सांगितलं आपली गाडी येईल तेव्हा मी पुढे बसणार. त्यामुळे त्या पद्धतीने त्यानुसार भावी आता पुढे बसलेला. कसाच ऐकत नाही बाबा. तर चला मंडळी आम्ही निघतो. आणि हवे बसले आहेत जिया दीपाली. तिने आमची गाडी चालवता बाबा. गाडी लय खराब झाली जाऊन धुवची लागणार. मी काढेन बाहेर माझं आता समजूत लागलं मग. ट्रेन झाला तुम्ही ट्रेन झाला आता अनंत मग चालवशाल तुम्ही आरामात. तर मंडळी आम्ही डोंबिवली गेलो आणि बाईचा वगैरे नाश्ता झाला ती लवकर इली आणि आम्ही हा नाश्ता करतो आता. हे बघा मी घेतला आहे इडली सांबार मसाला डोसा विनयचा. त्याच्यानंतर ह्या दोघांनी मसाला डोसा जिया काय आमच्या जास्त जात आणि ह्याने चीज साधा डोसा. तर असा घेतला. आणि मेन म्हणजे मी आज गाडी चालवलं आहे विनयच्या देखरेखीखाली होय ना. विनयने दाखवलं आणि मी चालवलं आहे अनंतमच्या गेटपासून आमच्या ह्या सीताराम हॉटेलपर्यंत मी चालवलं आहे. तर आता हैसून परत आमच्या मॅरीगोल्डला मी घेऊन जाणार आहे. तर चला मंडळी आपण नाश्ता करून घेऊ.